So today we are going to study the next new chapters, ionic equilibria or the ionic equilibrium. The introduction of the ionic equilibrium, generally we have seen in the 11th standards in a chapters chemical equilibrium. तो चैप्टर्स अपन बघितला नाही तो महाग वेगळा आयनिक इक्विलिब्रियम. तर आता इक्विलिब्रियम म्हणजे काय? इक्वल समान आयनिक इक्विलिब्रियम. आता या चैप्टर्स मध्ये रिड्यूस सिलेबस पैकी पहिला इंट्रोडक्टिव पार्ट हा रिड्यूस केलेला आहे आणि जरी तो असला जरी रिड्यूस केला तरी तो शिकवल्याशिवाय पुढे आपल्याला जाता येईल. आणि त्याच्यानंतर दुसरा एक पार्ट आहे बफर प्रॉपर्टीज ऑफ द बफर सोल्यूशन, कॉमन आयन इफेक्ट्स अँड दॅट सॉलिबिलिटी. हे दोन पॉईंट्स आपले या चॅप्टर्समध्ये या सिलेबसमधनं या वर्षीसाठी रिड्यूस केलेले आहे. सो द फर्स्ट वी सी द व्हॉट इज इन द आयोनिक इक्विलिब्रियम. आयोनिक इक्विलिब्रियम मीन्स द इक्विलिब्रियम बिटवीन ions and unionized molecules in a water. The equilibrium between ions and unionized. The equilibrium between ions and unionized molecules in a aqueous solutions are called the ionic equilibrium. Ionic equilibrium म्हणजे काय? एखादा सबस्टन्स जो कसा आहे आयोनाइज्ड होऊ शकतो. Those substances which gives rise to the ions completely ionized or the partially ionized and becomes the between the ionized and the unionized molecules and the unionized molecules are called the ionic equilibrium. म्हणजे त्याला आपण काय म्हणतो partially किंवा middle stage. एक अशा स्टेजला की काही त्या सबस्टन्स मधले काही मॉलिक्यूल हे काय झालेले आहेत तर आयोनाइज झालेले आहेत आणि काही मॉलिक्यूल हे काय झालेले आहेत तर अनआयोनाइज झालेले आहेत. म्हणजे अजून त्यांचं फ्रॅगमेंटेशन होणं शिल्लक आहे, डिसोसिएशन होणं शिल्लक आहे. हे कशामध्ये? इन द ऍक्विअस सोल्युशन किंवा त्याला आपण काय म्हणतो इन प्रेझेन्स ऑफ द वॉटर मॉलिक्यूल. आता वॉटर स्पेसिफिक इन प्रेझेन्स ऑफ वॉटर म्हणण्यापेक्षा आपण पाहून काय म्हणू शकतो इन द ऍक्विअस सोल्युशन्स आर फॉर द आयोनिक इक्विलिब्रियम. मग कुठलंही एक्झाम्पल घ्या. आता फॉर एक्झाम्पल NaCl in presence of the water, in presence of the waters to form the ionized Na plus Cl minus. Cl minus, these are the ionic equilibrium. Means in these examples the partially sodium atom partially ionized and chlorine atoms partially ionized. म्हणजे काही NaCl मधले काही सोडियम ऍटमचं काय झालं आयनीभवन घडून आलं आणि काही क्लोरीन ऍटमचं आयनीभवन घडून आलं. याला काय म्हणायचं? आयोनिक इक्विलिब्रिया असं म्हणायचं. अँड इन दिस चॅप्टर्स वी विल डिस्कस द प्रिन्सिपल ऑफ द आयोनिक इक्विलिब्रियम अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ द आयोनाइज्ड मॉलिक्यूल्स. म्हणजे या चॅप्टर्समध्ये आपल्याला आयोनिक इक्विलिब्रियमचे काही प्रिन्सिपल बघायचे आहेत आणि त्याचबरोबर त्या आयोनाइज्ड कंपाऊंड जे असतील साल्ट वगैरे तर त्यांचं आपल्याला कॉन्सन्ट्रेशन चेक करायचं आहे. म्हणजे ते वीक ऍसिड आहेत का स्ट्रॉंग ऍसिड आहेत का वीक बेस आहेत का स्ट्रॉंग बेस आहेत याची स्टडी आपल्याला या चॅप्टर्समध्ये बघायची. सो द सम कॉमन एक्झाम्पल ऑफ आयोनिक इक्विलिब्रियम इज द फर्स्ट एक्झाम्पल द H+ अँड
and OH minus ion present in the unionized water molecule. Present in the unionized water molecule. अपनी definition is क्या है equilibrium की? The equilibrium between ionized ज्यांचं काय झालं पूर्णपणे आयनीभवन घडणार अँड अनआयनाइज्ड वॉटर मॉलिक्यूल अनआयनाइज्ड मॉलिक्यूल जो कोणता असेल तो ज्याचं आयनीभवन झालेलं नाही ह्या दोघांच्या मधली जी मिडल स्टेज आहे म्हणजे ज्याला इक्विलिब्रियम म्हणजे समान स्टेज तर त्याला काय म्हणतो आपण आयनिक इक्विलिब्रियम म्हणतो आणि मग त्याचे काही एक्झाम्पल जर बघितलं तर एच प्लस अँड ओ एच मायनस आयन्स H plus and OH minus ion and the ionized presence in the unionized water molecules. Then the reactions between the ionized salt, the reaction between the ionized salt and the in a aqueous solution, in a aqueous solution. आता हाँ यानी CL कसला है? Ionized salt है. The reaction between the ionized salts and the in presence of the water or the reaction between the ionized salt and the unionized water molecules. It dissociates the Na plus Cl minus H plus OH minus in presence of the aqueous solution. याचं जर आयनीभवन घडून आलं वॉटरमध्ये ज्यावेळेस आपण व्हेन द NaCl डिझॉल्व्ड इन द वॉटर दॅट्स टाइम द कम्प्लिटली आयनाइज्ड इन द एक्विअस सोल्युशन सो इट गिव्ज राइज टू आयन्स Na प्लस Cl मायनस H प्लस अँड OH मायनस दीज आर द सम कॉमन एक्झाम्पल ऑफ द आयोनिक इक्विलिब्रियम नेक्स्ट इलेक्ट्रोलाइट्स समजला आहे की इक्विलिब्रियम म्हणजे काय सिंपल सिंपल डेफिनेशन आहे इलेक्ट्रोलाइट इलेक्ट्रोलाइट कशाला म्हणायचं इलेक्ट्रोलाइट्स अँड द नॉन इलेक्ट्रोलाइट्स इलेक्ट्रोलाइट्स मीन्स व्हेन दोज सबस्टन्स completely dissociates or completely dissolved in the solution kasla solution in a aqueous solution are called the electrolytes aqueous electrolyte definition that when those substance completely dissociates or completely dissolved in the solution to give rise to the ions completely ions in a solution are called the electrolyte म्हणजे एक असा सबस्टन्स जो सबस्टन्स त्या aqueous solution मध्ये dissolve केल्यानंतर काय काय देतो इट एक्झिस्ट द आयन्स ऑर टू फॉर्म गिव्ज राईज टू द आयन्स त्या सबस्टन्सचं रूपांतर कशामध्ये होतं आयन्समध्ये होतं मग ते कॅटायन असेल किंवा आयन आयन असेल तर त्याला काय म्हणायचं स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स असतात सॉरी इलेक्ट्रोलाइट्स त्याचे परत टाईप्स आहेत स्ट्रॉंग आणि वीक इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय When those substances dissolved in the aqueous solution gives rise to the ions in aqueous solutions are called the electrolytes. And on the basis of the dissolutions of the ions or dissolutions of the substance in the aqueous solutions against electrolytes having the two types. First is the strong electrolytes and second is the weak electrolytes. परत electrolytes चे दोन types आहेत एक strong आणि एक दुसरा
वीक इलेक्ट्रोलाइट. आता स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स ची डेफिनेशन काय करणार तुम्ही? इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे आता आपल्याला कळलं इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय. व्हेन दोज सबस्टन्स डिझॉल्व्ड इन द एक्वियस सोल्युशन टू प्रोड्यूसेस द आयन्स आर फॉर द इलेक्ट्रोलाइट. एक असा सबस्टन्स जो एक्वियस सोल्युशन मध्ये किंवा वॉटर मध्ये जर डिझॉल्व केला तर त्याचं काय तो काय देतो किंवा त्याचं कशामध्ये रूपांतर होतं त्या सबस्टन्सचं आयनीभवन घडून येतं त्याला आपण काय म्हणतो इलेक्ट्रोलाइट असं म्हणतो. आणि त्या इलेक्ट्रोलाइटचे परत दोन टाईप्स एक स्ट्रॉंग आणि दुसरा वीक इलेक्ट्रोलाइट. मग स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय? द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स इज डिफाइंड ऍज दोज सबस्टन्स व्हेन डिझॉल्व्ड इन द सोल्युशन आर कंप्लीटली आयोनाइज्ड. Those substances completely ionized or almost completely ionized in the solutions are called the strong electrolytes. म्हणजे जो सबस्टन्स जो केमिकल कंपाउंड हा वॉटर मध्ये किंवा एक्वियस सोल्युशन मध्ये कंप्लीटली डिझॉल्व होतो किंवा कंप्लीटली त्याचं आयन मध्ये रूपांतर होतं अशा सबस्टन्सला काय म्हणायचं? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स असं म्हणायचं. सो द सम कॉमन एक्झाम्पल ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट इज अ स्ट्रॉंग ऍसिड. स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस दीज आर द एक्झाम्पल ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. जेवढे काही तुमचे स्ट्रॉंग ऍसिड आहेत फॉर एक्झाम्पल HCl, H2SO4, HNO3, दीज आर द एक्झाम्पल ऑफ स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. आता हे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचे एक्झाम्पल का आहेत? बिकॉज व्हेन HCl डिझॉल्व्ड इन द वॉटर्स completely ionized in the aqueous solution and to produce the completely H plus and Cl minus. म्हणजे HCl जर आपण वॉटर मध्ये जर डिझॉल्व केला तर काय होतं त्या HCl चं कम्प्लिटली डिसोसिएशन होतं कम्प्लिटली फ्रॅगमेंटेशन होतं. म्हणजे या दोघांच्या मधला जो बॉन्ड आहे तो कम्प्लिटली काय होतो ब्रेक होतो आणि मग एका ॲटमवर एक आयन तयार होतो त्याच्या ऑपोजिटला दुसरा आयन तयार होतो. म्हणजे इथं काय तयार होत झालं H प्लस Cl मायनस. दोज सबस्टन्स विच हॅव कम्प्लिटली डिसोसिएट्स इन द ॲक्वियस सोल्युशन्स आर कॉल्ड द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. मग तो कोणता असेल? स्ट्रॉंग ऍसिड असेल किंवा स्ट्रॉंग बेस असेल. दुसरं एक्झाम्पल स्ट्रॉंग ऍसिडचं H2SO4 डिसोसिएट्स इन द वॉटर. It gives 2H plus SO4 minus minus dinegative ions. हे झालं स्ट्रॉंग ऍसिड. स्ट्रॉंग बेस मध्ये काय असेल? NaOH, NaOH, KOH. जिथं जिथं OH आयन वॉटर मध्ये एक्झिबिट होतो तर तो काय असतो? बेस असतो. आता बेसचा एक्झाम्पल जर आपण रिएक्शन दाखवली आहे व्हेन द सॉलिड NaOH डिझॉल्व्ड इन द वॉटर द NaOH इज द कम्प्लिटली आयोनाइज्ड अँड प्रोड्युसेस द कॅटायन्स अँड एनायन्स OH मायनस. दीज आर द स्ट्रॉंग बेस. ज्या जो कंपाऊंड वॉटरमध्ये डिझॉल्व केल्यानंतर कम्प्लिटली आयोनाइज होतो तर त्याला काय म्हणायचं? इलेक्ट्रोलाइट म्हणायचं. आणि तो कम्प्लिटली आयोनाइज झालेला कंपाऊंड वॉटरमध्ये जर H प्लस आयन जर देत असेल तर त्याला काय म्हणायचं? ऍसिड म्हणायचं. आणि कम्प्लिटली आयोनाइज झालेला असेल तर त्याला स्ट्रॉंग ऍसिड म्हणायचं. आणि जो सबस्टन्स वॉटरमध्ये डिझॉल्व केल्यानंतर कम्प्लिटली आयोनाइज होऊन OH मायनस आयन जर दाखवत असेल तर त्याला काय म्हणायचं? स्ट्रॉंग बेस असेल. मग ह्या कम्प्लिटली आयोनायझेशन मध्ये किंवा स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट मध्ये जी डिसोसिएशन रिएक्शन जी आहे रिप्रेझेंटेड ऍज द सिंगल आयन.
अशा रिएक्शन ला आपण सिंगल आयरन दर्शवलो जातो, कारण त्याच्यामध्ये इक्विलिब्रियम घडून येत नाही। इक्विलिब्रियम कशामध्ये घडून येतं? आयोनाइज्ड अँड अनआयोनाइज्ड मॉलिक्युल्स दोघांच्या मध्ये इंटरमीडिएट जी स्टेज असते त्याला काय म्हणतो आपण? इक्विलिब्रियम असं म्हणतो। पण जे स्ट्रॉंग असतात तिथं द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स ऑर स्ट्रॉंग ऍसिड्स ऑर द बेस इज रिप्रेझेंटेड ऍज द डिसोसिएशन इज रिप्रेझेंटेड ऍज द सिंगल आयन। आता त्याच्यानंतर त्याचा सेकंड टाइप, आता हे झालं इलेक्ट्रोलाइट्स। इलेक्ट्रोलाइटचा फर्स्ट टाइप काय होता? स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स आणि त्याच्यानंतर वीक इलेक्ट्रोलाइट्स। आता वीक इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय असेल? त्याच्या उलट वीक इलेक्ट्रोलाइट्स मीन्स दोज सबस्टन्स व्हेन डिझॉल्व्ड इन द एक्वियस सोल्यूशन, दोज सबस्टन्स व्हिच डिझॉल्व्ड इन द एक्वियस सोल्यूशन or dissolved in the water to produces partially ionized atom to give partially positive or partially negative charges are called the weak electrolytes म्हणजे असे सबस्टन्स, असा केमिकल कंपाऊंड जो वॉटरमध्ये डिझॉल्व केल्यानंतर काय होतो? कम्प्लिटली आयनाइज्ड होत नाही, म्हणजे पार्शियली आयनाइज्ड होतो, त्याला काय म्हणायचं? वीक इलेक्ट्रोलाइट असं म्हणायचं। इन द वीक इलेक्ट्रोलाइट्स ऑल दीज मॉलिक्युल्स आर एक्सटेंड इन द स्मॉल आयन्स विच इज एक्झिबिट द पार्शियली आयन्स cations or the anions, it is called the weak electrolytes, and in the weak electrolytes created the ionic equilibrium, the reaction between the partially ionized molecules and ionized molecule in presence of the water, and j compound a weak electrolyte astat tithach आयोनिक इक्विलिब्रिया घडून येतो। द आयोनिक इक्विलिब्रिया इज प्रोड्युसेस इन द वीक इलेक्ट्रोलाइट्स अँड वीक इलेक्ट्रोलाइट्स डिसोसिएशन ऑफ अ वीक इलेक्ट्रोलाइट्स इज रिप्रेझेंटेड ऍज द पार्शियली बोथ ॲरोज किंवा डबल ॲरो। ते पण कसे आहेत? पार्शियली आहे। बघा, ही रिएक्शन स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची सिंगल ॲरोने दर्शवली आणि हे जे आहे इथं ॲरो कसे आहेत तर पार्शियली डबल ॲरो आहे, म्हणजे हा मॉलिक्यूलचं काय झालेलं आहे? आयनीभवन झालेलं आहे आणि हा मॉलिक्यूलचं आयनीभवन झालेलं नाही, त्याला आपण काय म्हणतो? अनआयोनाइज्ड मॉलिक्यूल असं म्हणतो। अनआयोनाइज्ड मॉलिक्यूल्स म्हणजेच, आणि आयनिक इक्विलिब्रियमची डेफिनेशनच काय? द रिएक्शन बिटवीन द आयोनिक अँड आयोनाइज्ड अँड अनआयोनाइज्ड मॉलिक्यूल इन प्रेझेन्स ऑफ द वॉटर्स आर कॉल्ड द आयोनिक इक्विलिब्रिया अँड जनरली द आयोनिक इक्विलिब्रिया इज एक्झिस्ट इन द वीक इलेक्ट्रोलाइट्स। द एक्झाम्पल ऑफ द वीक इलेक्ट्रोलाइट इज ऑल दीज वीक बेस and all these weak acid, सर्व weak base हे काय तर weak electrolyte चे example आहेत। मग ते कोणते? अमोनियम हायड्रोक्साइड इज आर द बेस बिकॉज इट गिव्ह द OH minus आयन, पार्शियली OH minus आयन हा पार्शियली क्रिएट झाला म्हणून याला आपण वीक म्हणू। त्याच्यानंतर वीक ऍसिड मध्ये ऍसिटिक ऍसिड CH3COOH दीज आर द वीक ऍसिड। हे सगळे एक्झाम्पल कशाचे आहेत तर वीक इलेक्ट्रोलाइट। आता त्याच्या उलट दुसरा कोणता इलेक्ट्रोलाइट झाला? इलेक्ट्रोलाइट मध्ये आपण स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट आणि वीक इलेक्ट्रोलाइट बघितलं, त्याच्यानंतर दुसरा नॉन इलेक्ट्रोलाइट।
सांगा नॉन इलेक्ट्रोलाइट ची डेफिनेशन सांगा. नॉन इलेक्ट्रोलाइट्स, इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय? व्हेन दोज सब्सटेंस डिझॉल्व्ड इन द सोल्यूशन कंप्लीटली आयोनाइज्ड आर कॉल्ड द इलेक्ट्रोलाइट्स. म्हणजे जो सब्सटन्स एखाद्या सोल्युशनमध्ये वॉटरमध्ये डिझॉल्व केला त्याचं जर आयनिक भवन करून आलं तर त्याला काय म्हणतो आपण? इलेक्ट्रोलाइट्स असं म्हणतो. आणि नॉन इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे व्हेन दोज सब्सटन्स डिझॉल्व्ड इन द ऍक्विअस सोल्युशन डू नॉट गिव्ह राइज टू द आयन्स आर कॉल्ड द नॉन इलेक्ट्रोलाइट्स. म्हणजे एखादा सब्सटन्स जर आपण वॉटरमध्ये जर डिझॉल्व केला आणि त्याच्यापासून जर आयन तयार होत नसतील तर त्याला कसलं एक्झाम्पल म्हणायचं? नॉन इलेक्ट्रोलाइट्स. फॉर एक्झाम्पल द ग्लुकोज, फ्रुक्टोज किंवा ऑर्गॅनिक कंपाऊंड जे काही असेल आहेत ते सगळे काय येतात तर नॉन इलेक्ट्रोलाइट्समध्ये. ग्लुकोजला आपण पाण्यामध्ये डिझॉल्व केलं तर त्याचं आयनीभवन होत नाही. जनरली सहसा साल्टचं कम्प्लिटली आयनीभवन होतं त्याला आपण इलेक्ट्रोलाइट्स म्हणू शकतो. आणि नॉन इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे ज्यांचं आयनीभवन घडून येत नाही सोल्युशनमध्ये डिझॉल्व केल्यानंतर त्याला आपण नॉन इलेक्ट्रो